कोगनोळी येथील बाजार 18 तारखेपर्यंत बंद, ग्रामपंचायत मध्ये सर्वपक्षीय बैठकीत निर्णय. कोगनोळी येथील ग्रामपंचायतच्या वतीने कोरोना आजारांचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेऊन आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सर्वपक्षीय सदस्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष पंकज पाटील हे होते. यावेळी बोलताना पंकज पाटील म्हणाले, कोगनोळी परिसरामध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव दिसून येत असून हा आजार वाढू नये यासाठी ग्रामपंचायत सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांनी योग्य ते नियोजन केले आहेत. शासकीय नियमाप्रमाणे ग्रामपंचायतच्या वतीने बाजार व्यापारी व किराणा माल व्यापाऱ्यांना व्यवहार करण्यासाठी मुभा देण्यात आली होते. तरीही बाजारामध्ये दिलेल्या वेळेचे नियम धाब्यावर ठेवून व्यापारी वर्ग मनमानी कारभार करत असल्याने हा बाजार येत्या 18 तारखेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामपंचायतच्या वतीने घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सध्या बाहेरील जिल्ह्यातून आलेल्या नागरिकांनी आपण स्वतःहून ग्रामपंचायतला आपले नाव नोंद करावे असे यावेळी सांगण्यात आले. कोगनोळी ग्रामपंचायतीमध्ये आज जे या ठिकाणी आपण सर्व नागरिकांना बोलवून या ठिकाणी बैठक घेतलेली आहे, करोनाच्या पार्श्वभूमीवरती जो करोनाचा प्रभाव वाढता दिसत आहे त्याला अनुसरून पुढच्या 17 तारखेपर्यंत जनता कर्फ्यू लागू करण्यात येत आहे. तरी उद्याचा गुरुवार आणि शुक्रवार या 2 दिवसांमध्ये नागरिकांना जे काही आपले रेशन असेल किंवा भाजीपाला असेल या गोष्टींची काय खरेदी करायची असेल त्यांनी खरेदी करून घ्यावी, कारण शनिवारपासून पुढच्या रविवारपर्यंत 8 तारखेपासून 16 तारखेपर्यंत पूर्ण सगळे व्यवहार या ठिकाणी गावचे बंद असणार आहेत, याची सर्व नागरिकांनी या ठिकाणी माहिती घ्यावी आणि या जनता कर्फ्यूला सगळ्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण गावामध्ये बरेचसे पेशंट्स या ठिकाणी म्हणजे करोना सदृश पेशंट वाढताना दिसत आहेत. स्थानिक डॉक्टरांना या ठिकाणी विश्वासात घेऊन त्यांच्या सल्ल्यानुसारच हा निर्णय या ठिकाणी ग्रामपंचायतीने घेतलेला आहे आणि या निर्णयाला सर्व नागरिकांनी या ठिकाणी सहकार्य करावे आणि करोनाचा जो वाढता प्रभाव आहे तो थांबवण्यासाठी ही जनता कर्फ्यूची जी हाक आम्ही दिलेली आहे त्याला प्रतिसाद देऊन सहकार्य करावे एवढी मी विनंती. या बैठकीमध्ये ग्रामपंचायत विकास अधिकारी DB जाधव, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, युवराज कोळी, सुनील माने, सुजित माने, धनाजी पाटील, महेश जाधव, बाळासाहेब कागले, अप्पासाहेब खोत, कुमार हटकर, विठ्ठल मुरारी कोळेकर, प्रशांत नवाळे, कुमार लोखंडे, कुमार भोजे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.